साईडला क्या बात है मागच्यांना दिसत नाही आहे बरं का असं झालं नाही कोणी मला तुमच्यापर्यंत यायचं आहे कशी थांबा एक मिनिट क्या बात असं झालं नाही कोणी बाबा ज्योतिषीच्या वाणी ज्ञान पारस मेरे रस टाळ्या व्हायला पाहिजे माझ्यासाठी नाही बाबांसाठी सर्वांच्या दोन्ही हात वर ताली घ्या मानव धर्माचा धर्माचा निर्माता महान त्यागी मानव धर्माचा आहा क्या बात है जैसे कर्म तैसे फळ आहा आधी एक मग दोन ज्यांची इच्छा ते 3-4 इकडे मग इकडे जैसे कर्म तैसे फळ हा विधीचा विधान बोले निष्काम तो कर्मयोगी जब तक सूरज चांद रहेगा तेरा नाम रहेगा जब तक सूरज चांद रहेगा तेरा नाम रहेगा उठाए दोनों हाथों को ऊपर और जोरदार ताली बाबा के लिए मानव धर्माचा निर्माता